आता काही जण आहेत डायरेक्ट जाणार डिस्क्रिप्शनमध्ये आणि तिथे शोधणार DgFontची लिंक, आणि जर लिंक नाही सापडली तर येणार कमेंटमध्ये आणि तिथे म्हणतील DgFontची लिंक कुठे आहे आणि शिवाय देणार. तर प्लीज भावांनो तसं काही करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला DgFont पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की DgFont मिळेल. तर भावांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. जय सावता जय शिवराय मित्रांनो. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मित्रांनो बघूया आजचा व्हिडिओ. तर भावांनो, सध्या एडिटिंग म्हटलं की DgFontची गरज लागणारच आणि प्रत्येक छोटा मोठा एडिटरला वाटतं की एक DgFont त्याच्याकडे पण पाहिजेच. पण भावांनो त्याचे देखील काही रूल्स आहेत. आता काही जण बोलणार की तू फक्त व्ह्यूज आणि लाईकसाठी थंबनेलवरती DgFont लावला किंवा तू बोलला DgFont मिळणार फ्रीमध्ये. तर भावांनो तसं काही नाही. माझ्या डिझाईनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये DgFont बघितल्यावर मला खूप जणांचे मेसेज आले DgFont दे. मला पण त्यांना रिप्लाय नाही केला तर ते सारखं मेसेज करतात. तर भावांनो तुम्हाला जर DgFont द्यायचे असते तर सगळ्या यूट्यूबरने तेच केलं असतं आणि चॅनल ग्रो केले असते. तर भावांनो DgFont द्यायला कोणाला परमिशन नाही. त्यासाठी मी एक विनंती करतो की तुम्ही कोणत्या यूट्यूबरला किंवा एडिटरला DgFont मागू नका. जर तुम्हाला DgFont पाहिजे असेल तर मी त्यांच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही DgFontविषयी सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर भावांनो कोणाला पण सारखं DgFont मागून परेशान करू नका. आणि जर तुम्हाला DgFont क्रिएटरचा व्हॉट्सअप नंबर पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करून नक्की मेसेज करा. तिथे आपण प्रत्येकाला रिप्लाय देत असतो आणि तुम्हाला मी तिथे नंबर पण देईल. माझी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर भेटूया भावांनो पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.